तर लक्ष्मी त्या ठिकाणी पुढे आली. लक्ष्मी सांगते आहे बाकी एक काम करा, आता एक काम करा, आता प्रत्येकीनं एकीकडे पुढे उठायचं आहे, इथे यायचं आहे. तुमच्या अंगावर जे काही दागदागिने असतील की नाही ते दागदागिने काढायचे आणि ठेवून टाकायचे आणि ही तुला पूर्ण करायची आहे. चला पहिलं कोणी ते बोला पटकन खरं. तो उठली सरस्वती, या ठिकाणी उठली शारदांबा माता सरस्वती. तिला कळलं हे कट घासून कशा करता केलेलं आहे. तिला कळलं हुशार असल्यामुळं ती पुढे आली. तिने हात जोडले. लक्ष्मी म्हणते आहे सरस्वती तू इथे आता बोल काय म्हणते आहेस. लक्ष्मी पहिला क्रमांक आमचा राहील. असं काय ये शारदे पुढे चल पटकन. पुढे आली, अलंकार काढले, ठेवून दिले. तिकडे कुठली तर तिकडे उठली, शंकरांच्याकडे गेली. ताबडतोब देवा एक काम करा बरोबर परमात्मा, अशी छान वस्तू तरी वजनदार प्राप्त करून गेला ज्यामुळं तुला पूर्ण होऊ शकेल. महादेवा लक्षात घ्या तुमच्या पत्नीची लाज तुम्ही राखायची. लक्षात ठेवा आपण काहीही करा पण पत्नीची लाज असणे राखायची आहे. अशी छान वस्तू काहीतरी मला प्राप्त करून द्या, त्या वस्तूमुळे ती तुला पूर्ण होऊ शकेल. तो केस उपटला, डोक्यातला केश दिला. लक्षात ठेवा लक्षात ठेवा सरस्वती हा केश हे केश, केश म्हणजे केस. तिनं केस घेतला, डोक्यावरचा केस परमात्म्याच्या अशी देव कपाळी लावला. ती उठली तिकडनं. महादेवा परमात्मा मला एक सांगा त्या तुमच्या केसामुळे ती तुला पूर्ण होऊ शकेल का. पहिले लक्षात ठेव, जाऊन प्रत्यक्ष अनुभव घे. जा वैकुंठात जा आणि माझ्या पत्नीची लाज आज तुला लक्षात ठेव. आई तिकडे वैकुंठामध्ये आली, सरस्वती पाठीमागून आली आणि पुढे गेली. सांगितलं पार्वती मातोश्री हे लक्षात घ्या तुमच्यावर आता वेळ येईल ना काहीतरी टाकायची. तुम्ही काय टाकणार आहात सांगा मला. ती म्हणली माझ्याकडे काहीच नाही टाकायला, काही नाही ना. हे लक्षात घ्या, हे लक्षात घ्या. महादेवांच्या डोक्यावरचा केस मी आता इथे आणलेला आहे. हा केस घ्या, त्या ठिकाणी नेऊन टाका आणि बघा काय होतं ते. मातोश्री आपण जा. तिला विचारलं लक्ष्मीला माझ्या लक्षात मला एक सांग हे सगळं करून कपटकारस्थान करून काय मिळलं सांगा. तुला काय मिळालं सांग. हे लक्षात घे मला एक सांग की तू कशा करता केलं होतंस मला कळलेलं आहे. मला एक सांग तुला मला कळलं असेल की श्रीमंत नक्की कोण लक्षात उत्तम प्रकारे आहे. श्रीमंत कोण कोण मोठं कोण आहे तू ती लक्षात ठेव. तुला काय वाटलं तू श्रीमंत आहेस, मोठं कोण मोठं कोणाच प्राप्त होतो. लक्ष मला सांग मोठं नक्की कोण झालं. पैसा आहे, स्वत आहे, रत्न आहे. हे लक्षात घे मला एक सांग. ऐश्वर एकीकडे आणि केस एकीकडे. आता विचार कर श्रीमंत नक्की कोण आहे. पार्वती की तू लक्षात ठेव विचार कर. तो गर्व ढासळला, अहंकार गेला सुद्धा हो.